सध्या मराठी कलाविश्वातील बरीच कलाकार मंडळी नवं घर, नवी गाडी घेत चाहत्यांसह आनंदाची बातमी शेअर करताना दिसत आहेत. अशातच आणखी एका मराठमोळ्या अभिनेत्रीने नवं घर घेतलं असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर केली. ही अभिनेत्री म्हणजे शिवाली परब. शिवालीने महाराष्ट्राची हास्ययात्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. शिवालीने नवीन घर घेतलं असून तिच्या वाढदिवशी तिने सहकुटुंब या नव्या घरात प्रवेश केला. अभिनेत्रीने याबाबतची एक खास पोस्ट नुकतीच सोशल मीडियावरून शेअर केली आहे. या पोस्टमध्ये शिवालीच्या नव्या घराची झलक पाहायला मिळत आहे. शिवालीने पोस्ट लिहत असं म्हटलं की 10 मे 2024 नमस्कार. पहिले तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्या वाढदिवसानिमित्त कॉल्स, मेसेज करून शुभेच्छा दिल्या. असाच तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद राहू दे. आणि या आशीर्वादामुळे मी अक्षय तृतीयेच्या शुभदिनी माझ्या आईबाबांसाठी स्वतःचं हक्काचं एक घर घेतलं. काल गृहप्रवेशही झाला. आज माझं ते स्वप्न पूर्ण झालं, जे प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं, म्हणजे स्वतःचं एक घर. खरं तर हे घर माझं स्वप्न नाही, माझ्या आईबाबांचं स्वप्न आहे आणि त्याचे ऋण कधीच फेडले जात नाही. माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या आईबाबांसाठी हे छोटंसं गिफ्ट. पुढे तिने लिहिलं आहे की इतके वर्ष भाड्याच्या घरात राहिलो. हा प्रवास चाळीतून थेट मोठ्या बिल्डिंगच्या 2 BHK अपार्टमेंटपर्यंतच होता. प्रवास खूप गोड होता, शिकण्यासारखा होता. सगळ्यांचे खूप आभार. माझ्याबरोबर तुमच्या शुभेच्छा व सदिच्छा कायम असू द्या. हा व्हिडिओ यासाठी टाकत आहे कारण आईबाबांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद कायम माझ्या स्मरणात राहावा. व्हिडिओ पोस्ट करताना मन भरून आले आहे. काहीतरी मिळवल्याचा हा आनंद कमालीचा आहे. सगळ्यांचे खूप आभार. शिवालीच्या आईबाबांनी या नव्या घरात गृहप्रवेशाची पूजा केली. यावेळी शिवालीचे जवळचे कुटुंबीही उपस्थित होते. नव्या घराबाहेरील आकर्षक अशा नावाच्या पाठीने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. शिवाली बरोबर तिचे आई वडील व बहिणीचा एकत्र फोटो घराबाहेर लावलेला पाहायला मिळाला. शिवालीच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी व कलाकार मंडळींनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. त्याचबरोबर नव्या घरात तिचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.